वेलकम टू रश्मीज रसोई। भरपूर ठिकाणी गौरी गणपतींना तळणीच्या मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो। त्यामुळे आज मी तुम्हाला 7 ते 8 दिवस टिकणारे खुसखुशीत असे तळणीच्या मोदकची रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। तळणीचे मोदक बनवण्यासाठी आपण 1 वाटीभर हे खवलेलं ओलं खोबरं घेतलंय, अर्धी वाटी गूळ, नंतर त्याची पारी बनवण्यासाठी अर्धा वाटी मैदा, अर्धा वाटी गव्हाचं पीठ, तळायसाठी तेल यूज करणार आहोत, 1 चमचा तूप मोहनासाठी, नंतर ही वेलची पूड घेतली आहे, खसखस, नंतर थोडंसं मीठ आणि हे ड्राय फ्रूट्स आपल्या खोबऱ्याच्या चवीमध्ये घालण्यासाठी आपण यूज करणार आहोत। सर्वात आधी मोदकाची पारी बनवण्यासाठी आपण ह्या फोडणीच्या भांड्यात चमचाभर तूप घेणार आहोत आणि तूप छान गरम करून घ्यायचे, म्हणजे कडकडून गरम होईल असं गरम करून घेते मी। तूप छान गरम होईपर्यंत आपण हा अर्धा वाटी मैदा चाळूनच घेतलंय, मैदा आणि गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी गव्हाचं पीठ, नंतर थोडंसं आपण ह्याच्यात मीठ घालणार आहोत, नंतर हे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत। मिक्स करून झालं की कडकडून गरम झालेलं हे तूप आहे हे ह्या पिठात आपण ॲड करूया आणि व्यवस्थित ह्याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे। गरम होतं म्हणून मी चमच्यानेच मिक्स केलं। आता हाताने मी याला व्यवस्थित असं चोळून घेते, म्हणजे तूप सर्व पिठाला लागलं जाईल। तूप व्यवस्थित पिठाला चोळून घेतल्यावर हे बघा असा हा लाडू बनतो, पण मी सांगितलेल्या प्रमाणातच तुम्ही तूप यूज करा, खूप जास्त पण आपल्याला तूप यूज नाही करायचं। आता पाणी घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत, खूप पातळ नाही किंवा खूप घट्ट नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचंच हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला। पिठाचा छान गोळा तयार करून घेतलाय आपण। आता अगदी चमचाभर तेल लावून हे पीठ आपण थोडंसं ग्रीस करून घेणार आहोत। तेल लावल्यावर पण मी पुन्हा त्याला छान असं मळून घेते आणि आता हे पीठ आपण जे मळून ठेवलंय हे अर्ध्या तासासाठी तरी आपण झाकून ठेवणार आहोत आणि तोपर्यंत आता आपण खोबऱ्याची चव बनवून घेऊया। गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवलाय, ह्यात आपण चमचाभर तूप घेणार आहोत। तूप मेल्ट झालं की हे वाटीभर आपण खवलेलं ओलं खोबरं घेतलंय ते थोडा वेळ परतून घेऊया, कारण का आज जे आपण हे मोदक बनवणार आहोत तळणीचे ते 7 ते 8 दिवस आरामात टिकतात, त्यामुळे खोबऱ्याची चव पण व्यवस्थित राहण्यासाठी तुपावर ही आपल्याला परतून घ्यायचे आहे। 3 ते 4 मिनिटासाठी तरी मी हे खोबरं छान तुपावर परतून घेते। तुपावर खोबरं छान परतून घेतलं म्हणजे जे पण काय पाण्याचा अंश असेल तो त्याचा व्यवस्थित ड्राय आउट होईल। आता ह्याच्यात आपण गूळ ॲड करणार आहोत। गूळ मी अगदी सुरीनी बारीक चिरून घेतले, म्हणजे ते लवकर वितळेल म्हणून। आता गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। गूळ ॲड केल्यानंतर हे व्यवस्थित मी परतून घेते। गॅसची फ्लेम आपण लोवरच ठेवायची आहे। थोडंसं परतून झालं की आपण हे जे ड्राय फ्रूट्स अगदी बारीक
पीसेस करून घेतले ते ॲड करूया। नंतर ही खसखस पण मी थोडीशी तव्यावर भाजून घेतलेली ती पण ॲड करते। आता हे छानसं मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। गूळ मेल्ट झालं का थोडं मोकळं झालं का तोपर्यंतच आपण हे शिजवून घेणार आहोत। फक्त लक्षात ठेवा ही खोबऱ्याची चव करताना गॅसची फ्लेम अगदी लोवरच ठेवायची आहे, म्हणजे हे मिश्रण व्यवस्थित तयार होईल। सुंदर असं हे खोबऱ्याचं सारण आपलं तयार झालंय आणि तुम्ही बघितलं असेल का पिवळ्या रंगाचा गूळ वापरल्यामुळे किती छानसा रंग आलाय आपल्या ह्या खोबऱ्याच्या फिलिंगला। आता मी ह्याच्यात वेलची पूड ॲड करते आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि हे सारण देखील आपण गार करून घेणार आहोत। अर्धा तास झालाय आपण हे पीठ झाकून ठेवलेलं। झाकण काढते आणि हे पीठ छान आपल्याला मळून घ्यायचे। हे बघा मगाशी आपण पीठ मळलेलं त्याच्यापेक्षा थोडंसं सॉफ्ट झालंय हे। व्यवस्थित ह्याला थोडा हात फिरवून असा घेतला की ह्याचे पेढे बनवून घेऊया। लहान मोठे मोदक आपल्याला ज्या साईजचे हवेत त्या प्रमाणातच आपण ह्याचे पेढे बनवून घेणार आहोत। हे बघा या साईजचे पेढे असे मी बनवून घेते एक एक करून। हे सर्व पेढे आपण बनवून घेतलेत। अर्धा वाटी मैदा आणि अर्धा वाटी गव्हाच्या पिठाचे बरोबर 11 पेढे आपले हे झालेत, म्हणजे 11 मोदक तयार होतील। आता हे लाटायला घेणार आहोत आपण। लाटण्याकरता मी मैदाच घेतलाय, तुम्ही गव्हाचं पीठ किंवा मैदा काही घेऊ शकता। आता ह्याची एकदम पातळ किंवा खूप जाड अशी नाही, पुरी मीडियम कन्सिस्टन्सीची आपण ही पारी लाटून घेऊया। हे बघा ह्याची थिकनेस बघा, म्हणजे आपण पुऱ्या करतो तेवढी जाड पण नाही आणि पोळ्यांसारखी एकदम पातळ पण नाही। आता ह्याच्यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत। सारण पण आपलं गार झालंय। हा लहान चमचा आहे म्हणून 2 चमचे एवढं मी हे सारण घेते ह्याच्यात। आता ह्याचा छानसा आपल्याला मोदक बनवून घ्यायचा आहे। जसे आपण उकडीचे मोदक करतो ना सेम तसेच आपल्याला हे मोदक वळून घ्यायचे आहेत। आणि जर तुम्हाला हाताने मोदक करता येत नसतील तर हल्ली बाजारात खूप सारे साचा पण आलाय मोदक बनवायचा, तो देखील तुम्ही यूज करू शकता। हे बघा अशा ह्याच्या मी ह्या पाकळ्या करून घेते। हे सारण थोडं बोटाने आपल्याला मध्ये करायचं आहे। नंतर अलगजपणे हे बघा असा हा मोदक आपल्याला फिरवून घ्यायचा आहे। असा हा फिरवून घेतला की हे पुढचं टोक आहे ते असं छानसं आपल्याला वरती करून घ्यायचं आहे। हे बघा अशाच पद्धतीने सर्व मोदक मी तयार करून घेते आणि तोपर्यंत गॅसवर अगदी लो फ्लेमवर तेल देखील आपण गरम करत ठेवणार आहोत। आणि एका बाजूला तेल देखील गरम झालंय। हे बघा सुंदर असे आपले हे मोदक रेडी झालेत। आता हे लगेचच आपण फ्राय करून घेणार आहोत। तेल आपण हे गरम करत ठेवलेलं, आता चेक करूया तेल गरम झालंय का। हे बघा आपल्याला जसं हवंय तसंच खूप हाय टेम्परेचरवर असं तेल आपण गरम करून नाही घेतलं, मीडियम फ्लेम ठेवूनच आपण हे तेल गरम करून घेतलेलं।
हा गोळा घातल्याबरोबर लगेचच वरती आलाय। आता हा आपण काढून घेऊया आणि सुरुवातीला मी हे 6 मोदकच तयार करून घेतलेत। एक एक करून हे मोदक आपण तेलावर सोडणार आहोत। लक्षात ठेवा हे मोदक आपल्याला लो फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत। अलगदपणे हे तेलात मी सोडते। गॅसची फ्लेम मी लोच ठेवली आहे आणि लो फ्लेमवर आपण हे मोदक फ्राय करून घेणार आहोत। एक अर्धा मिनिटासाठी तरी तेलात मोदक घातले का आपण त्याला थोडंही हलवायचं नाही आहे। एक अर्धा मिनिट असेच ठेवणार आहोत आपण ते तेलावर। आता एक अर्धा मिनिट झाले, थोडेसे हे मोदक आपण हलवून घेऊया आणि लो फ्लेमवरच हे मोदक व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत। एका बाजूला हे मोदक मी फ्राय करते आणि दुसऱ्या बाजूला उरलेले 5 मोदक देखील बनवून घेते। म्हणजे हे मोदक काढले का लगेचच आपण ते मोदक तेलामध्ये घालू शकतो। जवळपास हे मोदक आपले फ्राय होत आलेत। हे बघा, तुम्ही बघू शकता। आता गॅसची फ्लेम मी थोडी हाय करते, कारण का सर्वांनाच माहिती आहे का कोणतीही वस्तू आपण फ्राय करत असलो, जरी आपण लो फ्लेमवर फ्राय केली असली तरी पण काढताना अगदी मिनिटभरासाठी तरी हाय फ्लेमवर त्याला छान फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे ते जास्त ऑइली बनत नाहीत। आता एक मिनिटभरासाठी त्याला आलटून पलटून आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया। मिनिटभर झालंय हाय फ्लेमवर हे मोदक आपण फ्राय करून घेत होतो। आता पुन्हा गॅसची फ्लेम मी लो करते आणि हे मोदक काढून घेते। तेल व्यवस्थित निथळून आपल्याला घ्यायचं आहे। हे मोदक काढून घेतले का उरलेले मोदक देखील आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत। हे बघा किती सुंदर असे आपले हे मोदक फ्राय झालेत। आता उरलेले मोदक देखील आपण फ्राय करून घेऊया। पहिले मोदक काढून घेतलेत आणि हे सेकंड बॅच घातली आहे। मिनिटभर होत आला। आता हे मोदक देखील आपण काढून घेऊया। गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हे उरलेले मोदक आणि ही करंजी देखील काढून घेते। आता हे तयार झालेले मोदक आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर आणि खुसखुशीत असे हे तयार झालेले आपले मोदक आपण ह्याच्यात सर्व करून घेतोय। तुम्ही बघितलंच असेल का हे तळणीचे मोदक देखील किती छान बनतात। तुम्हाला पण जर मी बनवलेले हे तळणीचे मोदकची रेसिपी आवडली असेल तर या गौरी गणपतींना तुम्ही पण माझ्या पद्धतीने हे मोदक नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे मोदक कसे झाले ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या हा मोदकचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।